असं बुक्की देऊ का एक? देऊ बुक्की? बुक्की मसाल्याची बुक्की बुक्कीत टेंगुल दे मम्मी, बुक्कीत टेंगुल. अरे मी पिले तर मित्रांनो शुभ सकाळ, गुड मॉर्निंग सगळंच तुम्हाला. तर आज सोमवार आहे मस्तपैकी, आणि मस्तपैकी म्हणजे आज ऑफिसला तर चाललंय अर्धा दोन. तर आता मस्तपैकी ते नाही घ्यायचं, ते नाही, चटणी चटणी या चटणी घ्यायची, चटणी सोबत खायचं. तर आज मस्तपैकी मुगाचे डोसे, हे बघा गरम गरम डोसे आणि चटणी, फ्रेश फ्रेश. इकडे भरपूर डोसे, इकडे पिल्लू आमचा. तर कालचा ब्लॉग आमचा बघितला नसेल, टाइम झोनचा खूप धमाल मस्ती केलेली, आम्ही मजा मस्ती केलेली आहे. मजा आली ना पिल्लू काल? हॉटेलमध्ये काय खाल्लं पिल्लूने? खाल्ले क्रॅप लॉलीपॉप. तर मस्तपैकी आजच्या दिवसामध्ये काय होईल ते बघा. बस तिकडे. आणि आता नाश्ता करतो, ऑफिसला जातो, कारण की आज सोमवार असल्यामुळे ट्रॅफिक पण असू शकते. खाऊया आणि पोळूया, आमचं भेटत राहूया आपण. चला चालू द्या ना, मस्त वाटतंय. बघ तरी. अरे मस्त वाटतंय, मला कंटेंट भेटतोय बाई. ऑफिस वरनं आलोय घरी. काय ग तुम्ही ग बसा. आपला तो बाबा जेवायचंय की नको? आम्ही जेवून घेऊ. मी आता असं दोघांनी करा ना, मी थंबनेलला फोटो घेतो. हा ना. हे घ्या, हे खा. हे मी खाते, हे तुम्ही खा. काय पण काय, हे उलट प्रोटीन आहे याच्यामध्ये. मुगाचा डोसा आहे तो. मग गॅसची गरम वाफ इकडे बाहेर येते. गाई दे बघा इकडे काय काहीतरी आहे बाई. स्टोरी सांगतो आपण. तुम्हाला नाही, सॉरी. हे काय खात आहे? हे बघा कसे खातात, हे बघा. आज टी शर्ट घातलं माझ्या पप्पाने, टी शर्ट. क्या बात आहे. का हो लागला काय माहिती लागला मग जास्त झोपल्यावर असंच होणार ना. काय मम्मी? झोपल्यावरच गारच लागणार. मला म्हणतात गार लागते ना, म्हटलं गॅस जवळ उभं राहून बघा, मग गार लागते गरम लागते ते समजा. बोला ना काहीतरी, बोला ना. काय बोलू? असं करा ना, दोघांनी असं करा ना एकमेकांना. बोलायला आहेच नाही. थांबनेला फोटो घेतो, करा ना. हे बघ असं. बुक्की देऊ का एक? देऊ बुक्की? बुक्की मसाल्याची बुक्की बुक्कीत टेंगुल दे मम्मी, बुक्कीत टेंगुल. तर काही जेवायला आलंय मस्तपैकी. मेथीची भाजी, त्यात डाळ टाकली मुगाची, आणि इकडे चण्याची भाजी, इकडे बटाट्याची भाजी, काय करतो माहिती? इकडे सब्जीची भाजी, मेथीची भाजी बोलतो. तुम्ही बोलले मगाशी मम्मी, हे साफ करताना काय बोलले? काय तुम्ही बोलले मेथीची भाजी. रॉंग नाही बोलायचं. हा, तुम्हीच बोलले समजलं ना? मेथीची भाजी म्हणून. बोल. तुम्ही बोलले, काय मानवला नाही बोलले. बोलवा. मगाशी काढायला पाहिजे होता व्हिडिओ. असे फिरतात लगेच. मग ती टी शर्ट नाही घालत ना, तुम्हीच बोलले हो पहिलं. तर काही जेवायला बसले, आणि इकडे झाले त्यांची भांडणं. ती तुम्हाला मी आज दाखवली कशी भांडतात. परत बघायची तुम्हाला. मम्मी काल नाश्ता नाही आणला त्यांनी. हा मम्मी, नाही पण नाही का, खाली जाऊन नाश्ता नाही आणला. रोज रोज आम्ही घरी बनवतो, मग खालून आणायचा एक दिवशी. दिवसभर येतो सुखाने खाऊ दे. दुकानी काय की म्हणजे मला काय दर्दी मारते मी? बाई मस्त कंटेंट भेटला आज मला, मस्त कंटेंट भेटला. दररोज भांडत जा यार, मजा येते. तिला काय बोलायचं? तिला काय नाही बोलायचं. काकडी बिकडी काही कापली नाही पप्पा? चिमणीचं काढून ठेवलं. हे किती झाले ते काढून पडली बाहेर येते परत जायचं. काकडी काढू लागली म्हणून मी आता कापली नाही, तिथे काढून ठेवली. तुम्ही काकड्या बरोबर आणल्या नाही बघून. चावून बघायचं. आता चावून दे बघतो बाहेर सांगतो, चावून दे बघू दे. काल मी कापली होती काकडी, ती वाकडी. ती मी कापली की नाही? तुम्ही ती खाल्ली. तुम्ही ती खाल्ली. काय बोलताय मित्रांनो? जेवण बिवून झालंय, आणि अचानक आमच्या रितेश भावाने जागा हो माफिया वेकअप, हा मराठीचा अर्थ काय मला काय माहिती, हे आपण आपल्या मनाने बोलायचं नाही. माफिया वेकअप आहे. आता तुम्हाला पण कळेल, मला पण काय आयडिया नाहीच आहे. इथे एक डॉक्टर आहे, एक विलन आहे. हा ते सांगणार नाही कोणाला, हा, पण ते त्यांचं काम करणार. अच्छा, आणि तुम्हाला त्यांना पकडायचंय. जे पण ज्यांचा पण जो पण रोल काय असेल तो. ओके. तुला माहिती आहे ना तुझा काय रोल आहे? नाही. हो हा. बोलायचं तरी पण. शहाणा. तर चला आता शूट करूया, आणि आता आपण बीटीएस कसं दाखवणार? ह्याच्यात काय बोलायचं नाही म्हणजे. चरण इकडे सांगतोय. चरण या बाई, चरण मी इकडे. इकडे बघा, इकडे बघा, इकडे काम.
इकडे एक मामी इकडे लक्ष द्या. भाई मोबाईलचा कव्हर लावल्यापासून ना माझा कॅमेरा क्लिअर झाला असं मला वाटतं. ए चलेगा मामी. चलेगा इधर आजा इधर. सांगतो बघा मामा, सांगतो बघा भावा, सांगतो हा, बघा हा, सांग. हे सांगतो बघा, वहिनी सांगतो बघा. एक डॉक्टर आहे आणि एक विलन आहे जो माफी आहे, ठीक आहे. त्यांना मी सगळ्यांना सांगणार आहे की सगळ्यांनी झोपा बोलल्यावर झोपायचं नाही, डोळ्यावर हात घ्यायचंय, असं डोळ्यावर हात घ्यायचंय, ठीक आहे. डोळ्यावर हात घ्यायचंय आणि कोणाला बघायचं नाही, चिटिंग नाही करायची. मामी ऐकताव ना, काय बघितलं? हा बोल आता Cheating बोल. नाही. सॉरी आपण खेळताव एक गेम माफिया वेकअप म्हणून, हा. ठीक आहे. तुम्ही बोलणार सगळ्यांनी झोपा, तेव्हा डोळ्यावर हात घ्यायचे फक्त, आणि कोणाकडे काय चिटिंग नाही करायची, बघायचं नाही, काय नाही, तसंच राहायचं. जोपर्यंत मी बोलणार नाही सगळे जागे व्हा, तोपर्यंत कोणीच जागायचं नाही. मग मी बोलल की पहिलं बोलल की माफिया जागा हो, आणि मग माफिया जागा होईल त्याला बोलल की माफिया खून कर. मग माफिया खून करेल असं इशाऱ्याने दाखवेल, बोलणार नाही काय नाही, कुणाला काय, गपचूप खून करेल, ठीक आहे. मग नंतर बोलल मी डॉक्टरला, डॉक्टर जागा, माफियाला झोपेल, मग डॉक्टरला जागा करेल, डॉक्टर जागा होईल आणि कोणाला तरी एकाला वाचवेल म्हणजे सेव्ह करेल. मग ठीक आहे. मग त्याच्यानंतर मी बोलेल डॉक्टर झोप, त्याच्यानंतर मग बोलणार सगळ्यांनी जागे व्हा, सगळ्यांनी जागे व्हा बोलल्यावर सगळ्यांनी हात खाली घ्यायचे, डोळे उघडायचे, आणि मी बोलणार जर मर्डर झाला असेल तर मी सांगेल, आणि नसेल झाला तरी पण मी सांगेल. मग नंतर तुम्हाला लास्टला माफिया कोण होता ना ते ओळखायचंय, ठीक आहे. त्याच्याकडं सगळ्यांनी नाव घ्यायचं किंवा हात दाखवायचा असा, ठीक आहे. चला चला भाई काहीतरी युनिक आहे. मला चोर पोलीस आठवलंय, मला चोर पोलीस आठवलंय, याच्यावर मला चोर पोलीस आठवलंय. डायरी तू करायचं समोर. चोर पोलीस, हा इकडे शिपाई, व्हिडिओ काढ. राजा राणी, राजा राणी, राजा राणी, उलटा हो गया तो जरा. राजा राणी. अच्छा नीचे से ऊपर से राजा राणी. मी काय आता हा. चला उभे राहा लाईनीत. या झोपून बाई, हात उभे घ्यायचा डोळ्यावर चला की चला उभं चला राहून. उभं राहू. शूट होतोय बा. व्हिडिओ शूट उभं राहू दे, मी करतो. अरे बोलो. हे भाई किशोर 150 रुपये भेटले, क्या बात है. अच्छा तो ये भाई ठंडा होणार. नाही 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 भाई, बाय बाय बाय, नजदीक आ गया मैं तो. हाँ. चल, आता याच्यात उंच उंच आहेत ना त्यांनी मागं उभं राहा, भावा आणि मागं उभं राहा. बाय वाजले 11. Audience कडे तुझं दादाला दाखव. अरे मी पीले पीले आता मी explain केलं ना भावा आपण. पीले पीले. मम्मी मम्मी मम्मी. इथं पण पीले पीले ओ मै जानी. ही नाडत नाही अगं माझे सुरेखा. ये रे. चला. कॅमेरामॅन बा उडा मारलाय. नाही, तुमची भाई साहब किधर तर तुमचे. भाई फटाका फुटलाय. यस. व्हॉट इज दिस. दिस इज व्हाट. थोडा मारा आणि नंतर घ्या. थोडा मिक्सिंग. मला द्या थोडा. हे पाठवून कोणतरी खेचतंय मला, माफिया खेचतोय. माफिया. थोडा क्रॅप लॉलीपॉप टाकले त्याच्यात. तुला तो नाही पीत. उसको चाहिए अंदर. नाही, बाहेर का निघा आता, अंदर का. इकडे तिने किती. तुम्ही पण शोध. पोरगा जायतो उंचीला हा असला ना, पोरगा म्हणून जायतो. तर. आपली कॉमेडी दाखवते. हा ना. त्याला कॉमेडी नाही बोलत, चला कॉमेडी काहीतरी युनिक पाहिजे अशी. व्हिडिओ घेतोच नाही रे, चालूच आहे. चालू आहे भाई, इकडे दिसतोय तू. अरे माझं काय तुम्ही घेता? चला मी कुठे येऊ. चला. कुठे पण राहा. हा आता आता आता. डोळे बंद बोलले की डोळे बा. बाण. चल. असे बॉन की असे बॉन? कसे हे तुम्हाला बघ, असे. करायचे तसे करा. असे बन. असे बघ. हा. हे नाही, जर लीड करा दिसलं नाही पाहिजे, म्हणजे नो चिटिंग. हा चल. चला ऍक्शन गाइस, म्हणजे रेडी व्हा. हा. काय बोलला डोळ्यावर? रडला गेलं. हा. सगळ्यांनी झोपा. ए भाई तू कॅमेरा अडवतोय. थांब अरे, जरा. झोप रे चरण लगेच. झोप, झोप. एकदा एक साथ परत कर परत एक साथ. तो बोलल्यावर चला सगळ्यांनी झोपा. ठीक आहे. माफिया वेकअप, माफिया जागा हो. एकाचा खून. तू माफिया का रे? तू कशाला उभं रे? अरे यार. चल ठीक आहे, आता इथे कोणाला आव करणार का? करणार ए नाही हे पण तुम्हाला. उघडलं. नाही मी उघडलं अरे नाही. यार. पंखा अभी तू बता नया कौन माफिया. पंखा अभी नया माफिया करना, तेरे को पता चला कौन माफिया है? हाँ उधर पता चल गया. हाँ ना. पंखा. क्या यार गलत करते तू हो? पहिले सांग जा, एकाला कानच सांग जा. नाही, एकाला नाही तसं. सांगणार. हात लाव सगळ्यांनी घेऊन ना. जायला. आई काही तसं नाही. हात लाव. कोणाला काय करणार आहे. हा हात लाव हे थोडी माफिया. दुमडू नका. हे बघ, असा हात आता असा तो तुझ्या बटन बंद कर. डायरेक्टली तुझ्या. माफिया. माफिया आणि असं कर. माफियाला हात लावतोय.
तिथूनच बोल कारण की जवळ आल्यावर कळणार इथं सगळ्यांना. ठीक आहे ठीक आहे. ठीक आहे चल. तू जवळ येऊन काय बोलू नको नाही, असं. नाही. डॉक्टर कोण आहे काय आहे ते सगळ्यांना पण हात लाव. हा. ठीक आहे तिथूनच बोल. पहिला माफिया आहे सेकंड हे सॉरी. करायचं. ठीक नाही, आहे तुम्ही बोल राहू तर मी एक ठीक आहे take ठीक नाही आहे करणार आता. चल. बघा ही होती हा बाई मी बरोबर मगाची सरबत पिताना बोललेलो. चल चल चल. अरे, उघड. थांब ना एक सर हे घे, उघड. साईडला सरबत या, या. आयफोन तू आमच्या हाती घेतलं यार. आणि भूल गेली. चल. कवर मस्त आहे अरे, माफिया डिसाइड करणार भारी आहे. वाटतंय. तिथूनच बोल ना पहिला नंबर माफिया कोण आहे ते हात लावेल. पहिला हात लावेल त्याला. मग काय? पुढचे कॅरेक्टरचे काय? तसे नंबर दे. काय? तू बोलशील माफिया कोण आहे मग जवळ येऊन हात लाव आणि मग जा परत. परत जाऊ हा, असं असं होतं? कर. ठीक आहे. ठीक आहे आणि मग नंतर बोलशील पण डॉक्टर विक्टर कोण आहे ते पण घेत असेल तर असं पहिला हात लावलं. माझा डॉक्टर रिव्हील नाही झाला. माझा डॉक्टर आहे तोच आहे. कोण? फक्त मला- ठीक आहे. कोण काय तुला काय करायचं कोण आहे हे वा हा शहाणा बाबा. कोण आहे तो माझा डॉक्टर आहे. हा, माझा चल, डॉक्टर तुला reveal उत्तर झाला. नाही फक्त सांगणार. माफिया चेंज करायचा. चाल रे ठीक आहे ठीक आहे. नाही, नाही, ते- लवकर. चला सगळ्यांनी झोपा. डॉक्टर जागा हो. डॉक्टर जागा हो. हा डॉक्टर एकाला कोणातरी वाचवा. वाचवा. हा ठीक आहे. डॉक्टर झोपा. सगळ्यांनी जागे व्हा. ठीक आहे. डॉक्टरांनी वाचवलंय मामींना. मामीला वाचवलं. हा आणि खून झालाय चरणचा. तर ओळखा पाहू डॉक्टर आपला माफिया कोण आहे. ओळखा. हा दाखवा बोट लवकर लवकर. माफिया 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 जिंकला. माफिया जिंकलाय कारण की मामा. मित्रांनो आणि मंडळींनो सगळ्यांनो तर झालं आपल्याला शूट मस्तपैकी आपला शूट झालेला आहे. मजा युनिक काहीतरी वेगळं. हा ते क्लिप घेऊन टाक ना. अरे अजून भरपूर आहेत अक्षय वेगवेगळे प्रकार. मग तू घेऊन टाक ना. पण आपण आता नको हळूहळू हा घेऊ. ठीक आहे. एडिट करायला नाही तुला वाटते घेत वेगळं? आधी मग तर- घेऊ आपण. एडिट करायला होईल ना वहिनी हे करावं पण बघ मी आता व्हिडिओ साठीच देत होतो तुला. आपण म्हणूनच बघा. हा तर मित्रांनो आजचा ब्लॉग करूया एन अशा प्रकारे छान प्रकारे झालेलं शूट. नवीन काहीतरी एकदम मजा मस्ती धमाल मस्ती आणि शॉर्ट मध्ये पण हे बाई फटाफट. सगळे गांगरले रे. हा, नाही नाही नवीन आहे माहिती होतं ना. पहिल्यांदाच केलं. हा नवीन आहे चालते चालते होईल होईल मजा येईल मजा येईल. आले होते माझ्यावर. कोण अरे हा रे मी हा. केलेलं नक्की तरी का. मी वहिनींना बोललेलो तुम्ही असं दाखवा की तुम्हीच आहे अजून करून. पण वहिनी सक्सेसफुल नाही झाल्या. तर करूया आजचा ब्लॉग एंड. तर हे बघायला विसरू नका. हे येईल थोड्या दिवसांनी येईल थोडं एडिट छान प्रकारे करून. तर कमेंट मध्ये सांगा आजचा ब्लॉग छोटासा कसा वाटलेला आहे आणि नवीन काहीतरी येत आहे. तर त्यासाठी सबस्क्राईब करा आणि ब्लॉगला लाईक शेअर नक्की करा. तर भेटूया आपण उद्या. कोणतं गाणं टाकणार माहितीये का. कोणत्या मुझको पहचानो मैं हूँ डॉन. ते गाणं टाकणार आहे माफियाला. मैं हूँ कौन. तर भेटूया उद्या आपण सर्वजण. पहिला वालाच टाकायला लागेल का बोल. कारण ह्याच्यामध्ये तुम्ही माफियाला ओळखलं. ऑब्विस वाला नाही पाहिजे आपल्याला. जरा व्ह्यूज येतील असा पाहिजे. तर भेटू उद्या कारण की हा मध्ये मध्ये बोलते म्हणून मला काही एंड करायला हे भेटे ना. कर ना तू ये. हा तर उद्या भेटूया. तुझ्या व्हिडिओ मध्ये मी सांगितलं. काळजी घ्या. शुभरात्री.